नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे मेथीची पातळ भाजी. तुम्ही याला रस्सा भाजी सुद्धा बोलू शकता. या अगोदर आपण मेथीपासून पराठे कसे बनवायचे ते सुद्धा पाहिलेले आहेत. त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो माझा व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. मग मेथीची पातळ भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी जुडी मेथीची घेतलेली आहे. एकदम फ्रेश मेथी आहे. अशा पद्धतीने निवडून घेतली. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून मग भाजी आपल्याला चिरून घ्यायची. मी अशा पद्धतीने त्याला बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढी बारीक चिरता येईल तेवढी मेथीची भाजी एकदम चिरून घ्यायची. आणि पालेभाज्या चिरायच्या अगोदर नेहमी धुवून घ्यायच्या. साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट केलेलं आहे. तुम्ही याची पेस्ट सुद्धा वापरू शकता. आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आणि 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या मी असं जाडसर लसूण ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही कसाही मिक्सरला वाटून घेऊ शकता. आणि 1 चमचा हिरवी मिरची मी वाटून मिक्सरला घेतलेली आहे. तुमचं तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्यावर अवलंबून आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ऑलरेडी मी गरम करायला ठेवलेली आहे. कढई सुद्धा गरम झालेली आहे. आपण त्याच्यात तेल घेऊया. या भाजीसाठी तेल जास्त लागत नाही. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. कढईमध्ये दाखवते बघा किती तेल आहे. एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले का ते पाहूया अगोदर. एक जिरा टाकून पाहिलं. जिरावरती आलाय म्हणजे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण पहिले जिरे टाकायचे. जिरे तेलामध्ये छान फुलू द्यायचे. कसे मस्त फुलतात जिरे बघा. जिरे फुललेले आहेत. आपण आता लसूण टाकूया. लसूण ही एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा आहे. कोणत्याही पालेभाजीला लसूण थोडा जाडसर टाकला तर लसूण भाजी सुद्धा खूप टेस्टी लागते. कधीच पेस्ट वापरायची नाही पालेभाज्यांसाठी. अशी छान लागते. म्हणजे मला तरी अशाच पद्धतीने आवडतं. तुम्हाला तर कसं आवडतं तसं तुम्ही करू शकता. यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची. हे सगळे लसूण वगैरे भाजताना किंवा जिरे जळणार नाही एकदम फास्ट गॅस केला तर. आता लसूणही भाजलेला आहे. आता बाकीचे मसाले आपण त्याच्यामध्ये टाकायचे. बघा एकदम लालसर कलर आलेला आहे. आता आपण हिरवी मिरची टाकूया वाटलेली. आता ती सुद्धा आपण ह्या लसणासोबत परतून घेऊया. खूप सोपी भाजी आहे आणि फार वेळ लागत नाही. पटकन होते. खायला तर खूप छान लागते. आपण सुकी भाजी तर नेहमी खातो. आता याच्यामध्ये आपण मेथी चिरलेली आहे ती टाकूया आणि व्यवस्थित परतून घ्यायची. पालेभाज्यांमधलं पाणी आटलं पाहिजे कधी पण, तर भाज्या टेस्टी लागतात. ही भाजी परतायच्या अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यावर मग भाजी आपण परतवायची. कारण ह्या मिठामुळे ह्या भाजीला पाणी सुटतं आणि ह्या सुटणाऱ्या पाण्यामध्ये ही भाजी आपली शिजून जाते. तशी आपली ही सुकी भाजी तयार होईल. पण आपल्याला रस्सा भाजी किंवा पातळ भाजी बनवायची आहे म्हणून आपल्याला पाणी ॲड करणार आहे. पण हे पूर्णपणे पाणी आटल्यानंतर मग आपण पाणी ॲड करू. याच्यावरती झाकण ठेवून एक आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायचे. मेथीची भाजी खायला खूप छान आहे. पौष्टिक आहे. तुम्हाला कॅल्शियम मिळते ह्या भाज्यांपासून. आणि डायबिटीज असणाऱ्या लोकांनी तरी जरूर ही भाजी खावी. खूप छान लागते. गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर तर मस्त लागते. आता आपण झाकण ठेवूया आणि हे पूर्णपणे पाणी आपल्याला आटू द्यायचं. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि एकदा भाजी आपण परतवून घेऊया. अजून भाजीमध्ये थोडंसं पाणी आहे. पूर्ण आटलेलं नाही. तर परत 2 मिनिटं आपल्याला त्याच्यात झाकण ठेवून ही भाजीतलं पाणी आटू द्यायचं आहे. भाजीतलं पाणी आटलं तरच भाजी टेस्टी लागते. आता 2 मिनिटानंतर परत झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता हे मेथीच्या भाजीतलं पाणी सर्व आटलेलं आहे. ही तुमची सुकी भाजी तयार झालेली आहे. पण आपल्याला आता रस्सा ॲड म्हणजे पातळ भाजी बनवायची आपल्याला, तर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. मी ते 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा तेवढं तुम्ही पाणी ॲड करा. पण जास्त रस्सा ह्याला चांगला लागत नाही. थोडासाच अंगापुरता रस्सा बनवायचा तरच टेस्टी लागते. नाहीतर मग चवीला लागतच नाही. मी हा ग्लास घेतलेला आहे पाण्याचा. एवढा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. कारण भाजी शिजली पण पाहिजे त्या पाण्यामध्ये. आणि ह्याला चांगली आता खळखळून उकळी येऊ द्यायची.
भाजीला खळखळून अशी उकळी आलेली आहे। एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून लो फ्लेममध्ये ही भाजी छान अशी 10 मिनिटं शिजू देऊया। दहा मिनिटानंतर आपण झाकण काढूया। त्याच्यानंतर मिक्स करून आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेले होतं ते याच्यामध्ये टाकूया। तुम्ही याऐवजी पेस्ट सुद्धा वापरू शकता, तरी तुम्ही म्हणजे छान लागते। पण ही जाडसर कूट मला पालेभाज्यांना फार असंच आवडतं म्हणून मी हे असं घेतलेले, खायला खूप छान लागतं। अशा पद्धतीने सुद्धा बनवून बघा, तुम्हालाही आवडेल। आता आपण झाकण ठेवून 2 मिनिटं शिजू देऊया। 2 मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि एकदा तुम्हाला मिक्स करून मी दाखवते की कशी भाजी झालेली आहे। बघा, जास्त त्याच्यामध्ये रस्सा सुद्धा बनवलेला नाही, अंगापुरतं त्याला पाणी बनवलेलं आहे। तर ही भाजी तुम्ही गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते। सुकी भाजी तर आपण नेहमी खातो, पण अशा प्रकारची भाजी बनवून बघा। आणि व्हिडिओ आवडला तर छोटीशी कमेंट करायला विसरू नका। आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद। आपली मेथीची पातळ भाजी आता तयार झालेली आहे। तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की घरी बनवून पहा। कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटनी कळवू शकता। आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि हा व्हिडिओ माझा पाहत असाल, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।